बार महाजनाला सेशन सगळ्यांके स्वागत. आज आमगेलोट भजन एकासाची श्रीमती शशिरेखा भट तनी बेंगलूर जॉइन जल्लाल आसा. तंगेल बाम म्हणून चरडू आज फुली पंताई तनी गेल्लेला आसा एक पंता तंगेल चरडू ध्यान भट्ट तो कीर्तन करता. एकादशी का एक पंतान कीर्तन केलेला आसा. ध्यान भट्टान जगन्नाथ अष्टकमा त्यानंतर तो रेग्युलरली बालोत्सव कोंकणी बालोत्सव चरडूवाला सेशनान तो अटेंड करता आसा आणि तो ड्रामांतूय पार्टिसिपेट केलेला आसा. कोंकणी ड्रामांतू आता आमका श्रीमती शशिरेखा भट्टाला तुकुन भजन ऐकूया. हरे कृष्ण. म्यूटर आसा म्यूटारी मोबाईल म्यूटर आसा. क्लियर मम मन मंदिरे रहो निषेदिन कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे. मम मन मंदिरे रहो निषेदिन कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे. भक्ति प्रीति माला चंदन भक्ति प्रीति माला चंदन तुम्हें नियो ही नियो चित्तनंदन तुम्हें नियो ही नियो चित्तनंदन. जीवन मरण तव पूजा निवेदा जीवन मरण तव पूजा निवेदा. सुंदर है मनहारी सुंदर है मनहारी. कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी. मम मन मंदिरे रहो निषेदिन कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी. यशोनंद कुमार
नंद कुमार यसु नंद कुमार अबे प्रेम प्रदीपे आरती तोमा प्रेम प्रदीपे आरती तोमा नयन जमुना जरे अनिपा नयन जमुना झरे अनिपा तुमर विरह गिरिधारी तुमर विरह गिरिधारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे रहो निषेदिन कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी बंधन गाने तवा भाजू कजीवन कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे मम मन मंदिरे रहो निषेदिन कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे हरे कृष्ण हरे कृष्णा भारी धन्यवाद तुमका इतले लायक कोरनु भजन केलेले का ध्यान बट्ट काय आसा मी तुमगेल बामणू तांकां येत्रा पयाची ध्यान भट तू एक लाइन म्हण तू जगन्नाथ अष्टकम एक लाइन एकू लाइन कदाचित कालिंदी ओके तुमका नमस्कार धन्यवाद लायक कोण अरेंज केलेलं का आणि लायक कोण म्हणलेलं का हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्ण जी आमगे लोटासाची His Grace माधव शरण प्रभू त्यांनी बँगलोर आतून जॉईन झालेलं आसा तुम्ही मस्त पंत पळोवन आसका तांगेले कथामृत सेशन सांतू त्यांनी हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज डिसायपल दोगई बामोनी बायले आमगेले भागवत पुराण कोंकणीचे सेशन सांतू सुरवेर तुकुन मस्त नमुनेरी एक्टिविटीज कथामृत जो भगवत गीता एज इट इज सच क्लास त्यांनी काढलेला आसा त्यांनी बँगलोरांतू एक कंपनीत काम करून आसाची त्यानंतर त्यांनी बँगलोरांतू थंयचे इस्कॉन तांगेले घरा सुತ್ತमुತ್ತ इस्कॉनांतू मस्त सेव करून आसाची भगवद्गीता क्लास ताजी क्रॅश कोर्स नमुनेरी कन्नडांतू सगळे एक्टिविटी करून आसाची दोगई बामोणी बायले मस्त नमुनेरी कृष्ण भावनामृतांतू श्रीला प्रभुपादाक सेव करून तांगेल मिशनाक मस्त प्रयत्न करता आसाची तांकां आजी 12 महाजनांतू
एक महाजना विषय सांगचक विनंती केलेलं असं त्यांनी त्या जायत म्हणलं असं त्यांनी आजी भारी चंदशील आहे आमका तवकर कमलवरे नका अद्भुत शृंग ललिता हिरण्य कशिपू तनुभृंग केशवधृत नरहरी रूपा त्या विषयास बदवालंतू एक प्रल्हाद महाराज म्हणल महाजनाल विषय सांगू असाची तुम्ही तांगेला मुखारविंद तुकुनु नळकुवेर अल्काणी ऐकूनस का नळकुवेर कशी केलेल्या म्हणाला दामोदर महिन्यांतू तदनंतर त्यानंतर दोन काणी ऐकूनस का आजी आमक कशी म्हणून प्रल्हाद महाराज अल्काणी तांगेलांग दोन ऐकूचे भाग्य मिळतं असं हरे कृष्णा इस ग्रेस माधव शरण प्रभु तुमका स्वागत करते असं श्री मंजुनाथ शनाई कमी आज स्वागत करते असं हरे कृष्णा ओवर टू यू हरे कृष्णा प्रभु थैंक यू ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्या देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा तुमका पुराजनाक मिगेले नमस्कारो भगवंत श्री कृष्णाले गुरुले आणि तुमगेले सकडाले आशीर्वाद घेऊन घेनु आजी हाव प्रल्हाद महाराजाल बग्गे स्वल्प उल्लोचाक प्रयत्न करता हरे कृष्ण आमका पुराजनाक गोतस म्हळ्यारी 12 जन महाजन आसाची स्वयंभूर नारद शंभू कुमार कपिलो मनु प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्वैसाखीर्वयम् ब्रह्म नारद शिव चारी कुमारास कपिलदेव प्रल्हाद महाराज मनु जनक महाराजु भीष्म पितामह बली महाराजु सुखदेव गोस्वामी आणि यमराजु आणि 12 जन महाजन आणि 12 महाजन अत्यंत श्रेष्ठ जाऊन आशिल्ले भक्त त्यांनी कृष्णाल भक्त जलरी हांगेल पुराजनालंतू दी बेस्ट म्हळ्यारी प्रल्हाद महाराज आता एक आम्ही एक उदाहरण एक घेवचे म्हळ्यार आमगेले एक दैनंदिन अंतू एक क्रिकेट मॅच आम्ही जाता आसता आमगेल भारत देशात मस्त पॉप्युलर गेम क्रिकेट आता वर्ल्ड क्रिकेट म्हणून घेवया तंतू मस्त जन लायक बॅट्समॅन आसच्या पुरो आमगोत तशील म्हणजे सुनील गावस्कर आसच्या पुरो अथवा लारा विवियन रिचर्ड्स आसच्या पुरो अथवा कोहली की अथवा द्राविड की अशी म्हळ्यार ग्रेट बॅट्समॅन्स म्हणताना मस्त जना ग्रेट बॅट्समॅन आसाची
जलरी दी बेस्ट बॅट्समॅन म्हणून कस आम्ही पळयताना फर्स्ट उडगा सेवचे सचिन तेंडुलकर तशीची बारजन महाजन तन्नी असिलेलंतू श्रेष्ठ जावन आशिल भक्त तांनी जलर तंगेलंतू दी बेस्ट म्हळरी प्रल्हाद महाराज ताजे निमित्त आम्ही प्रल्हाद महाराजाला स्थान कसने म्हणून आम्ही पळयत आता एक भगवंताक आम्ही गुणगान करताना भगवंताक प्रसन्न जाता जलरी भगवंताले भक्ताले आम्ही गुणगान आणि तागेले महिमे आम्ही वर्णन केल्यारी भगवंताक अनिके चड खुशी आणि तो अनिके चड प्रसन्न जाता कसलेक म्हळरी आम्ही भगवंताक आणि भगवंताल भक्ताक आम्ही सेपरेट म्हळ्यार विंगड करूक जायना ताज निमित्त आजी आम्ही प्रल्हाद महाराजाले एक महिमे पळयतासाची ताज निमित्त आम्ही केदन हे प्रल्हाद महाराजाले गुणगान करताची तेदना खंडित जावंक गेनु नरसिंह देवाक खंडित तो खुशी जाता आणि ताका प्रसन्न जाता आणि आम्ही आमगेल्या जीवनांतू केदनाय आमगे लक्ष शुद्ध भक्ती सेवे भगवंता शुद्ध भक्ती सेवे ते आमगेले जीवनाचे गुरी जलरी हे शुद्ध भक्ती सेवे आम्ही कशी कोरका आणि त्या शुद्ध भक्तीचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हळरी कसने म्हणून आम्ही पळोवका जलरी आम्ही शुद्ध भक्ताले जीवन चरित्रे कशी आस म्हणून आम्ही त्या पळोवका जाता आणि तो खंयची मार्गारी ताणी तागेले जीवन पालन केला म्हणून त्या आम्ही पळयल्यारी आमकां आम्ही आमगेले जीवनांतू आम्ही खंयची मार्गारी आम्ही चलका म्हणून आमकां कळटा ताकाची एक लायक सुंदर जावन आशिल्ले एक श्लोक आस तर्को प्रतिष्ठा श्रुतयो विभिन्ना न सावृषीर्यस्य मतं न भिन्नं धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतास पंथा महाजनो येन गतास पंथा म्हळरी बरी वेद वाजून घेनु बरे पुस्तक वाजून घेनु धर्माचे मार्ग कसने म्हणून घेनु एकलेन अर्थ कोण घेवचा जायना जलरी धर्म म्हळरी कसने म्हणून घेनु हे महाजना तांकां गोत्तस ताजे निमित्त आम्ही महाजनाले मार्गारी आम्ही अनुसरणे करता महाजन तांणी म्हळरी श्रेष्ठ भक्त जावन आसाची आणि आम्ही पळयले म्हळरी त्या महाजनांतू समेत प्रल्हादू एकलो श्रेष्ठ जावन आशिल्लो महाजन ताकाच आम्ही ताका भक्तराज श्री प्रल्हाद महाराज म्हणून आपयताची आमकां गोतस मस्त जनाक आमकां हे नरसिंह देवाले आणि हे हिरण्यकशिपूले आणि कशी संहार जाल्ले म्हणून हे काणी गोतस जाल्यारी आमकां गोत्त आशिल्लें म्हणजे शुद्ध भक्ताले काणी आमकां श्रीमद भागवतामांतू प्यूर डिवोशनल सर्विसाचे ಬಗ್ಗೆ एक्सप्लेन कोरगेनु येताची तंतु सत्ताचे स्कंदांतू प्रल्हाद महाराजाले मॅक्सिमम चॅप्टर्स प्रल्हाद महाराजाले सत्ताचे भाग श्रीमद भागवताचे 7 स्कंदांतू हे येता आणि आम्ही पळयला म्हणजे हे धांची स्कंदांतू कृष्ण लीले सोडलारी विंगड एक बिगेस्ट सेक्शन ऑफ दी कसने पास टाइम्स म्हळरी ते प्रल्हाद महाराजाले आस भागवतामान 7 स्कंदांतू ताजे निमित्त आमकां त्या प्रल्हाद महाराजाले ते कितले तागेले म्हळ्यार कीर्ती आणि महिमे कितले आस म्हणून आम्ही अर्थ करून घेवया आमकां आम्ही पुढे आयकलींची कशी म्हळ्यारी 4 कुमार तांणी वैकुंठ द्वारा घाला तेदना जय विजय तांणी तांकां राबयताची तेदना कशी जय विजय तांकां 4 कुमार तांणी शाप दिताची आणि
त्यांनी जय विजय त्यांनी आम्ही तिन्ही जन्म आम्ही राक्षस जावन गेलो जन्म घेताची म्हणून त्या तांगेले फायनलाइज जाता तेदना त्यांनी घेवचे तिन्ही जन्म अंतू एक जन्म हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू दोन्हीचे रावण आणि कुंभकर्ण आणि तिन्हीचे शिशुपाल आणि दंतवक्र अशी तिन्ही जन्म त्यांनी घेताची आम ಗೊತ್ತशिल म्हणके हिरण्याक्षाक वामनदेव वराहदेव तो मरता तेदना केदना हिरण्याक्षाक वराहदेव मरता तेदना हिरण्यकशिपूक भारी एक कोप येता कसलेक म्हळरी विष्णून मिगेले भावाक मरला म्हणून गेलो तो सगळे जगत्ताक टेरराइज करचक प्रारंभ करता ब्राह्मण तांकां तोंदरी दिवचे स्टार्ट करता आणि लोकांतू अल्लोल कल्लोल जावची तशी करता म्हळ्यार यज्ञ वायट करचे कोणी विष्णूले नाम जप करता असल्यारी तांकां टॉर्चर करचे अशी मस्त नक्क जालाले हिंसा कार्य आणि तो करच्याक आरंभ करता आणि देवते तांकां समेत तागेल हिडिता अंतू धवन घेवच्याक पळयतो आणि कडेरी अनिके हांव शक्तिशाली जावका म्हणजे न्हू तो तपस्सु करची खातीर मंदराचल पर्वता लगी वसून गेलो कठीण तपस्सु करूक प्रारंभ करता ह्यांची समयांतू हेकडे तागेल बायल कयाधू म्हणून ती प्रल्हादाले टायमाचे गुरबीण जावन असता तेदना देवते तन्नी हिरण्यकशिपू तो तपस्सु करूक गल्ला म्हणून तांणी तागेले राज्याक अटॅक करताची आणि कयादूक कॅप्चर करताची आणि कयादूक कॅप्चर करून हिरण्यकशिपूची इतली होड राक्षस जावन आमकां इतली कष्ट दिता आसा आणि तागेले पूत जन्म आयल्यार आमकां कितली कष्ट जावच्या पुरो म्हणून न्हू तांणी त्या बाब्बाक मारच्याक पळयताची त्यांची समयांतू नारद मुनी थंय येता आणि तो तांकां स्टॉप करता रबयता आणि सांगता तुम्ही हे चरडाक कसनेची कोरूक नज्ज कसलेक म्हळ्यारी हो चरडू तिगेल गर्भांत आशिल्लो हो चरडू हो एक व्हड भक्त जावन आस ताकाची तुम्ही ताका कसने करू नज्ज म्हणून इंद्रदेवाक सांगता नारद मुनील उत्तर ऐकून इंद्रदेव कयादूक तिन्ही सुत्तू नमस्कार घालता आणि तो वापस वता ह्यांची समयारी नारदू त्या कयादूक तागेले आश्रमाक तिक घेऊन गेलो तागेले आश्रमाक आपण व्हरता आणि आश्रमाक गेला तेदना तुका एक कसने मिगेल निमित्त एक बेनेडिक्शन जावक जाल्यार निमगी म्हणून कयादूक सांगता तेदन कयादू सांगता हांव हिरण्यकशिपून वापस येवची तनक बाळंत जावच्या नज्य तेदन नारद मुनी त्या बेनेडिक्शन कयादूक दिता आणि केदना कयादू नारद मुनीले आश्रमांतू हांगा आसता तेदना नारद मुनी प्रति दिवसू कयादूक भागवत कथा तो सांगता आसता नारद मुनी केदना कयादूक भागवत कथा सांगता आसता कयादूले पोट्टा भितर आशिल्ले प्रल्हादू हे श्रद्धेन भितरी आयकता आसता प्रति दिवसू त्या भागवत कथा ऐकून प्रल्हाद महाराजू शुद्ध जाता आसता भितरी आणि कशी तो फस्टची होड भक्तू आणि नारद मुनीले हे भागवत श्रवणा करून तो अत्यंत शुद्ध जावन आसता आणि हेकडे हिरण्यकशिपू ब्रह्मदेवा लगी कठीण तपस्सु करून तो प्रसन्न जल्ला तेदना मक अमरत्व दी म्हणून ब्रह्मा लगी निमगिता तेदन ब्रह्मदेव सांगता
हावची अमर ना आणि हाव तुक कशी अमरत्व दिवचे. तेदना ಹಿರಣ್ಯಕಶಿಪು ಸ್ವಲ್ಪ ಆಲೋಚನೆ ಕೋರ್ನು ಸ್ವಲ್ಪ एक कॉम्प्लेक्स जल्लाले वर निमगीत कसं म्हणारी मका मनुष्यान मरचानज प्राणीन मरचानज देवतेन मरचानज आणि तोगु ग्रहाचे दीव कंचे दिवडान मरचानज कोणी घरा भितरी मरचानज भायरी मरचानज नेलावैरी मरचानज आणि आकाशारी मरचानज दिवसांतही मरचानज रात्री मरचानज अस्त्रांतोय मरचानज शस्त्रांतोय मरचानज आणि कवर्ड जाऊन मरचानज आणि नॉट कवर्ड जाऊन समेत असताना मरचानज अशी निमगेलाल तेदना ब्रह्मदेव तक्का त्या वर दिता आणि हिरण्यकशिपू वापस येता आणि मस्त तगेले अनिके त्या अल्लोला कोल्लोला कोर्चे त्या पुरा तो मुखार सीता जलरी हेक्कಡೆ प्रल्हाद ಸ್ವಲ್ಪ ಹೋಡ್ जावनु तो 5 वर्ष जल्लाल तेदन तक्क हिरण्यकशिपू षंड आणि अमर्क मळ्ळाले तगेले गुरुकुलाक सिकोचकतिरी पेटैता तेदना षंड आणि अमर्क तक्क विंगड राजनीती आणि विंगड सायन्सेस तंगेले अज्जी प्रकार दैत्य कुलाची कसन तंगेल पुरा स्टडीज त्या पुराची प्रल्हाद महाराजाक सिकयता जलरी प्रल्हाद महाराजाक हे नारद मुनीन कसन त्या भागवत कथे अति भागवत श्रवण तो कोर नसता नारद मुनील तुलेन त्या तक्क पुरा उडगास असता आणि त्या तो तगेले विंगड जन स्नेहिता तंका तो त्या सिकयता असता म्हळ्यारी केदाना फ्री टाइम असता तक्का खेळचे आणि चड इंटरेस्ट असना तो पुरा जन फ्रेंड्सांक घेवचे आणि तांका भागवत श्रवण कथा श्रवण करचे तेदना अन्नी निमगीताची तागेल फ्रेंड्स आणि निमगीताची आमका षंड आणि अमरकान हे कसने सिकयलाल ना तुक हे पुरा काही तुलेन कळले आणि आम्ही हे पुरा हँची आम्ही अनिके सान जावन आसताची आम्ही हँची समयान कसले हे पुरा प्रॅक्टिस करका म्हणगेनु तन्नी प्रल्हाद महाराजाक निमगीता तेदंत प्रल्हाद महाराज सांगता कौमार आचरेत प्रज्ञो धर्मान भागवता निहा दुर्लभम मानुषम जन्म तदपि अध्रुवम अर्थधम एकलेन सान असतानाची मला एक 5 वर्षाची असतानाची भागवत धर्म फॉलो करता हे मानव जन्म म्हणलाले अत्यंत दुर्लभ जल्लाले जन्म दुर्लभम मानुषम जन्म जलरी एकलेन ಸ್ವಲ್ಪ ಭಕ್ತಿ ಸೇವೆಂತೂ ಭಕ್ತಿ ಸೇವೆ ಕೆಲ್ಲಾರ ಸಮೇತ ಪರಿಪೂರ್ಣತೆ ಪೌತಾ म्हणगेनु प्रल्हाद महाराजू तांका सांगता अशीची ಸ್ವಲ್ಪ समय जल्ली मगिरी हिरण्यकशिपू प्रल्हाद महाराजाक आपणगेनु तुव गुरुकुलांतू कसने सिकलो म्हणगेनु तू आमका सांग म्हणून तो सांगता तेदना प्रल्हाद महाराजू विष्णुले गुणगान करता तत्साधु मन्ये असुर वर्य देहिनां सदा समुद्विग्न धीयम असत्ग्रह इत्यात्मपतं ग्रहमंदकूपं वनं गतो यद्धारिम आश्रयेत् हे अशाश्वत जावनशिले देह आणि अशाश्वत जावनशिले ग्रहमेदी जीवन कोण करतास की तक एंग्जायटी म्हळ कुंठ म्हणलाले तगेले केदना करता असता आणि तो म्हळा त्या कशी त्या जीवन म्हळरी ग्रहमंद कूपम म्हळ एक डीप डार्क वेल म्हळर एक
एक बाय असं म्हणले की त्या बायंत उद्दाना जलरी ते डीप जावन गेनू असता तांतू कसन दिसता आमका बरे काळोख तांतू पडलालेक कशी ताण कुद्दार जावचे जातवे ताक भायर येवच्याक जायना तशीची कोण भगवंताले कीर्तन करना भगवंताले नाम जप करना आणि भगवंताक तगेले जीवनाचे केंद्रीकृत करनाशी तगेले संसार जीवन करता तगेले जीवन एक ग्रहम अंधकूपम अंधकूपम अंतु म्हणते ग्रहमेधी जीवन म्हणजेनु प्रल्हाद महाराजू सांगता आणि तसलेन रन्ना वसून गेनो भगवंताले विष्णूले हे शरणू जावका आणि तागेले सेवे करका म्हणून सांगता हे हिरण्यकशिपूक केदना विष्णूले नाव आणि भगवंताक शरणू जावका म्हणून केदन प्रल्हाद महाराज सांगता तेदना मस्त एक कोप येता कसलेक म्हणा हिरण्यकशिपू केदनाय तो आलोचन कस करता असता कसं म्हणारी हाव देवोत्तम परम पुरुषालेके होडू म्हणून त्या एक तका अहंभाव तका असता तकाची तो शंड आणि अमरकाक आपोन गेनू ह्यांची वे तुम्ही तक्का सिकेलाले म्हणून सांगताना त्यांनी सांगताची ना बा आम्ही असल कसने सिकेलाल ना तक्का म्हणून तेदना हिरण्यकशिपू प्रल्हादाक वापास पेटोन गेनू तू समक वर गेनू सिक्का आता तू सिक्कील पुरा सम्मने आत समक वर गेन चंदरी तिर सीक म्हणून वापास पेटयता आणि वापास ಸ್ವಲ್ಪ काळानंतर तगेल तक्का आपून गेन मुंगिताना वापास तो भक्ती सेवेचे वर्णन करता तेदना हिरण्यकशिपूक अत्यंत कोप येता आणि तो लेखता हो प्रल्हादू मिगेले वैरी कसलेक म्हणरी तो मिगेले वैरीले गुणगान करतास तकाची हाव तक्का कशी तरी तक्का हाव मान घालता म्हणून तो तक्का मान घालची कतिरी विंगड विंगड उपायू करता फर्स्ट तो तका एक ट्रायडेंट म्हणा ईटी ईटी म्हणून सांगताच की तेका ट्रायडेंट तंतू चुच्चूनु मान घालच्याक पळयताची जलरी प्रल्हाद महाराजू तो भगवंताले सतत स्मरण करता असता तकाची प्रल्हाद महाराज तगेले तो एक आयडियल एग्जाम्पल फॉर रिमेम्बरन्स म्हणजे स्मरणे कशी भगवंताले स्मरण सतत जावन कोका म्हणून हे आम्ही प्रल्हाद महाराजाल तुलेन आम्ही शिकेत म्हळ्यार कितली डीप मेडिटेशन म्हळ्यार त्या आमका आम्ही अर्थ कोर घेऊयेत म्हळ्यार एकलेक त्रिशूलान ಸ್ವಲ್ಪ हे केल्यार समेत तक घाय जावन गेनु तक रगत येवनु तो तका हॉस्पिटल व्हरका अथवा कसने बँडेज घालका जाल्यार तगेले स्मरण कितली इंटेन्स जावन असता म्हळ्यार तका ट्रायडेंटातुल्यान कसने केल्यार समेत कसने जायना तो मरना म्हणून उपास येवन गेनु संगील तेदना उपास गुड्डे तुलेन उडयाची गुड्डे तुलेन उडयताची वैरी पर्वत तुलेन उडयताची जाल्यार तक कसने जायना कडेरी दिवडाले मध्य घालताची आम्ही लेक्च्या पुरो आमकां हे आयकताना हे म्हळ्यार पुराणांत आशिल्ली भागवत पुराणांत आशिल्ली काणी म्हणून जाल्यार आम्ही आता एक ಸ್ವಲ್ಪ रिलेट कोरून पळयल्यार आमकां कळटा म्हळ्यार तगेल सिच्युएशन कशी आशिल्ले म्हणून उदाहरणेक आम्ही दूर तुलेन एक दिवोड येवची पळयल्यारीची आम्ही धांवताची ताका आत मस्त दिवोड आस ताजी आणि त्यावे विषकारी दिवोड तंतू मध्य घाला तेदना जलर समेत तो भगवंताले स्मरण करतास म्हळ्यार आम्ही ते इमॅजिन करूयेत आत खंयकी एक दिवोड पळयल्यार केलो जन भित्ताची ते स्वाभाविक कसलेक म्हळ्यार ते जीवी तशी आस जाल्यार त्या दिवडाल मध्य घालल्यार समेत
प्रल्हाद महाराजू भगवंताला स्मरण करतास आणि तका कसने जायना भगवंतू थई समेत तका रक्षण करतास ते जन्मगिरी हस्तीन मड्डे सीताची जलरी तक्का कसने जायना तज्जिनंतर विष दित्ताची विष पिवेलारी तक कसने जायना कडेरी तक्का कसने आहार दीनाशी उपवास रापची तशी करताची आणि कोल्ड विंड म्हळारी अत्यंत शीत जाल्ले वार घालचे त्या जलरी कसने जायना उज्जैंत घालताची जलरी कसने जायना उदकांतू उडयलारी कसने जायना तागेला अंगारी बंडे उडयताची बंडे म्हळारी होडोड्डो रॉक्स त्या उडयलारी कसने जायना आणि तक कडेरी कंप्लीट इल्यूजन कोण येनो मार्च जत्की पळयताची कसा केल्लार समेत प्रल्हाद महाराजाक मारूक जायना कसं लेख म्हळ्यार तागेले भगवंताल वैरी आशिल्ले फेथ आणि तागेल ते स्मरणे कितली स्ट्रॉंग जावन आशिल्ले म्हळ्यार भगवंत ताका स्वयं जावन गेनू रक्षण करता असता कृष्णा राखे मारे ना कृष्णा मारे राखे ना म्हळ्यार कृष्णान कोणाक हांव रक्षण करता म्हणून सांगल्यारी ताका कोणी मारूक जायना जाल्यारी कृष्णान हांव ताका मारता म्हणून जाल्लारी त्या मनुष्याक कोणी रक्षण करूक जायना त्या कसालेक म्हळ्यार कृष्णाल पोझिशन ते आसत ताकाची हांगा कृष्ण पर्सनली जावन गेनो हांगा प्रल्हाद महाराजाक रक्षण करतास ताजे निमित्त प्रल्हाद महाराजाक तांक हिरण्यकशिपून तितली व्हड राक्षस जावन आशिल्लो तो देवते तांकां म्हळ्यार भयभीत केल्ला ताणे जाल्यार एक 5 वर्षाचे बालकाक हिरण्यकशिपून ताका कसनेची करूक जायनी इतली केल्ला तेदना हिरण्यकशिपूक कसं करची म्हणूची कळना हाका हांव स्वता म्हाका म्हणून तो म्हणता कोण तुगेले विष्णुके हांव ओडू म्हणून सांगता तेदन प्रल्हाद महाराज सांगता ते साध्य ना विष्णूची सर्वोत्तम तोची देवोत्तम परम पुरुषू म्हणून त्या ऐकून घेऊन हिरण्यकशिपूक अत्यंत कोप येऊन गेलो तो सांगता तुगेले देव पुरा कडेन आस म्हणून तू सांगतास तो हे खंबेंत समेत आसवे म्हणून निमित्ता तेदन प्रल्हाद महाराजू आत्मविश्वासान बाई तो हे खंबेंत समेत आस म्हणून सांगता तेदन तो हिरण्यकशिपू ते खांबो भेतिता तेदना नरसिंहदेव त्या खंबेतुल्यान भायर येता नरसिंहदेव भगवान की जय केदन तो नरसिंहदेव अर्ध नर आणि अर्ध प्राणी म्हळ्यार सिंहाले तोंड सिंहाले हे मनुष्य देह हे पळोवन गेनू हिरण्यकशिपू ताकेक पंता तो दिग्भ्रमे जाता ताका तो एक्सपेक्ट करता आसना केदन नरसिंहदेव त्या खंबेतुल्यान भायर येता तेदना ताका एक नमुने भय करता जलरीची त्या भय दाखोवन घेना आचार्य असताना सांगताची कसं म्हळ्यार नरसिंहदेवान ताणे एपियर जल्लाल तेदना समेत हिरण्यकशिपून भगवंता हांव तुका शरणू जत्ता तू म्हाका सोडी म्हणून सांगिल असल्यारी नरसिंहदेव ताका क्षमापण करतशिलो जाल्यारी हिरण्यकशिपू तो तशी लेखना हिरण्यकशिपूले बुद्धी कितले मती भ्रष्ट जावन आसता म्हळ्यार तो नरसिंहदेवाक पळयल्यार समेत ताके कॉन्फिडन्स ताके आत्मविश्वास कसो नासता म्हळ्यार हांव नरसिंहदेवाक मारू जत्ता म्हणून जाल्यार एक कंपॅरिजन कसं दिवची म्हळ्यार नरसिंहदेवाल एदुरू हिरण्यकशिपू एक मॉस्किटो म्हळ्यार जळार आशिल्लो म्हणून एक मनुष्याक जळार मारच्या कितले व्हड विषय तशीची नरसिंहदेवाक
हिरण्यकशिपू तक संहार करची काय होड विषयी नाही. जल नरसिंहदेव स्वतः जाऊन प्रल्हाद महाराजाल कतिरी तो अवतारण येता असं. तेदा नरसिंहदेव हिरण्यकशिपू कशी तरी हांव नरसिंहदेवाक मारका म्हणून तो युद्ध करता. कडेरी लास्टाक सुमार युद्ध जल मगिरी नरसिंहदेव हिरण्यकशिपूक उकळता आणि तागेले पाय्यार घालून आमकां पुराजना गोता काणी कशी म्हळ्यारी तो मनुष्य नाही प्राणी नाही म्हळ्यारी नरसिंह कडेरी भितरी नाही भायरी नाही हुमरावे रपून गेलो अस्त्र नाही शस्त्र नाही तो नंगटान मारता आणि सकाळी नाही रात्री नाही म्हळ्यारी संध्याकाळ दसकांत मारता आणि वैरी नाही तो गुन्हे तागेले पाय्यार घेऊन मारता. तशीची आम्ही हे पळोवन आसच्या पुरो मुलकी नरसिंहाले आमगेले ते विग्रह कशी ते म्हळ्यार एक नांगटान ते मारचे उग्र नरसिंह म्हणून त्या नरसिंहाले ते कितले फेरोशियस जावन आसता म्हळ्यार नरसिंहाक तितली कोप येवन आसता आणि तो गर्जन करता आसता. असले रूप म्हळ्यार हे एंटायर क्रिएशनान तू खंयचे देवते कोणी समेत हे पळोवन आसना. ताकाची ब्रह्मदेव शिव आणि पुराजन देवते स्वयं लक्ष्मी समेत देवनेताची पळोवचे हे रूप जाल्यार पुराजनाक हे हिरण्यकशिपूक मारता आसचे रूप नरसिंहाले आणि ताणे ते कोप्पारी गर्जन करचे हे रूप पळोवन पुराजन भयभीत जाताची. तेदना कोणीची मुखार वचून नरसिंहदेवाक समाधान करूक मागशी मुखार पळयता आसता. कसलेक म्हळ्यार हिरण्यकशिपूक नरसिंहदेवान मारलाल तितलेची आणि तागेले कोप तितले आसता. ताका ते उग्र नरसिंह म्हणून सांगताची. तेदना हे कोणी मुखार वचना तेदना प्रल्हादू मुखार येता आणि ताका ಸ್ವಲ್ಪ समेत नरसिंहाल उग्र रूप पळोवन भय आसना. तो तांका नरसिंहाक तो लागी गेला तेदना नरसिंह ताका पोटोन धरता आणि ताका आशीर्वाद करता आणि एम्पावर करता आणि तागेले कृप दिता. कसा म्हळ्यार तागेले ग्लोरिफाय करची कशी हे तागेले ग्लोरिफिकेशनाचे श्रीमद भागवतम अंतू 7 स्कंदांत एक चॅप्टर्स आसाची तांतू मस्त पुरा विषय प्रल्हाद महाराज सांगता. जाल्यार तांतू मेन जावन आशिल्ले विषय दोन्ही विषय असं आम्ही पळयत. हे कसं म्हळ्यार हे भौतिक जगतू म्हणलाले एक भयानक जल्लाले स्थळ. पदम पदम यद विपदम न तेषाम हंगा पदम पदम ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆಕ डेंजर एंग्जायटी टेन्शन पुराची असता. तकाची हे भौतिक जगताक केलो पंता फॉरेस्ट आक कंपेअर करता. एक रन्ना भितर गल्लारी एकल्यान कसं पळयत थंय कांट असता दिवोड मस्त दिवोड असताची मृग प्राणी म्हळ्यार मनुष्य खावची तसल प्राणी असताची सिंह चिरते अशी वाघू आणि अशी आणि केलो पंता फॉरेस्टांत फायर असता म्हळ्यार उज्ज लागचे असता. अशी पळयतना फॉरेस्टा भितर वचची म्हळ्यार एक नमुने डेंजर आशिल्ली म्हणजे तशीची हे भौतिक जगत आणि तशीची हे भौतिक जगताक केलो पंता सागराक कंपेअर करता. सागर म्हळ्यार समुद्र. एक समुद्रान तू एकलो पडलो म्हळ्यार तो कितले एक्सपर्ट जावं स्विमर जावन आसच्या पुरो कितले एक्सपर्ट जाल्यार त्या स्विम करून दडाक येवचे जायना तो मुळगता. आणि तांतू शार्क आसाची तिमिंगील आसाची अशी ताजी डेप्थ मस्त डीप आस अशीची भौतिक लोकांक केलो पंता सागराक कंपेअर करताची. आणि केलो पंता भौतिक लोकांक हे जेल म्हळ्यार दुर्ग म्हणताची. एक जेलान तू कैदीक दवरचे
तशीची हे आम्ही भौतिक लोक हे जैलांतू आम्ही असील म्हणके जलरी आचार्य तनी सांगताची एक जैलांतू एक कैदीक तू अशे शिकेलारी ह्या जैलातुल्यान पार जाऊन वच्चेत म्हणून सांगलारी तो कुशेरी तो त्या प्लॅन घालून गेनू तो पार जाऊन गेनू वच्चाक पळयता जलरी हे भगवंताला हे भौतिक जगत्तू हे कसन नमुने जेल म्हणरी भगवंतान पुरा नमुनेचे मार्ग दिला ह्या जैलातुल्यान कशी भायर वच्चेत आम्ही हे भक्ती सेवे केल्लारी ह्या जैलातुल्यान आम्ही भायर येवन आमगेले मूलस्थान जल्लाले वैकुंठ धामाक वापस वच्चेत भगवद्गीते दिला श्रीमद भागवत दिला आणि मस्त नमुनेचे वेद हे पुरा दिला आमका जलर समेत पुराची हे अशी केल्लारी ह्या जैलातुल्यान तुम्ही भायर येवेत मुंगेनु सांगिलस जलरी कोणाकची ह्या जैलातुल्यान भायर वच्चाक इष्ट ना आम्ही ह्या जैलांतूची कुशेर असाची जला भगवद्गीतेन कृष्ण सांगता मामुपेत्य पुनर्जन्म दुखालयम अशाश्वतम हे दुखालयन आणि अशाश्वत मुंगेनु जलरी पुराजन मनुष्य जाऊन गेनु हंगा आम्ही ह्यांची सुखालय करचाक प्रयत्न करता भगवंतानाची सांगला ताणे हे सृष्टी केलाय ताणे सांगला दुखालय म्हणून गेनु जलरीची आम्ही नाही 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 दुखालयच्या साधीना आमंग कुशेरस ह्या सुखालय असका म्हणून आम्ही ह्या सुखालय करचाक प्रयत्न करता सची आमका ह्या जैलातुल्यान भायर वच्चे प्लॅन ना अंगाची पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम अंगाची बढिया अंगाची जनन मरण अशीची अंगाची आम्ही ह्यांची आमका भारी कुशेर असाची आम्ही म्हणगेनु आम्ही लेखताची त्यांची म्हणजे माया इल्युजन म्हणरी त्यांची भगवंताला इल्युजरी एनर्जी माया पोटेन्सी त्या कशी दिग्भ्रमय करते एक जीवात्मक म्हणरी तो हे दुखालय जाऊन आशिल्ले ए जैलाक तो सुखालय म्हणून लेखता आणि तो ह्या जैलातल्यान भायर येवचे अगत्य ना हांव हांगा सुखी जावन घेन आसा हांची जैलांतू हांव जीवन मुखार सोन वत्ता म्हणून तो निर्धार करता जलरी प्रल्हाद महाराज सांगतास ह्या भयातुल्यान भायर येवका जलरी तुम्ही भगवंताले श्रवण आणि भगवंताले कीर्तन कोरका म्हणून ताका तो भागवता भाषीमत भागवतांतू नवविध भक्ती बगे सांगता श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम म्हणरी ह्या शुद्ध भक्तीचे 9 प्रोसेसेस म्हणून सांगताची म्हणरी श्रवणम अँड कीर्तनम अंतू मस्त इम्पॉर्टंट कोण विष्णुक आणि कृष्णाक ह्या नवविध त्यांनी भक्ती सेवे करताची तन तो अत्यंत बुद्धिवंत जल्लाले व्यक्ती म्हणून प्रल्हाद महाराज श्रीमद भागवतांतू सांगतास आणि एक प्रल्हाद महाराजाले जीवनातुल्यान आम्ही पळयत कसं म्हण प्रल्हाद महाराजाले करुणा भाव प्रल्हाद महाराजाले ही तो कंपॅशन व्हेरी कंपॅशनेट प्रल्हाद महाराजाक किती म्हणरी कोणी ताका ग्लोरिफाय केल्लारी तो इमिडिएट त्या प्लेस सोडून गेनू तो वतशील कसले म्हण तो कितली विनम्र भाव जावन आशिल कितली हंबल जावन आशिल म्हणरी ताका तागेलेची गुण गान तेगेले वर्णन कसं नाही केल्लारी तो इमिडिएट जावन गेनू त्या प्लेस सोडून गेनू तो वतशिलो आणि एक शिष्याक शिष्य जावन आशिलो केन्नाय गुरुक गुणगान करचे गुरुले महिमे पुराजनाक सांगचे त्या होड विषयी नाही जलरी प्रल्हादाक एक गुरुन शिष्याला गुणगान करचे म्हणरी त्या होड विषयी त्यांची नारद महर्षी तो प्रल्हाद महाराजाले गुणगान आणि वर्णन करता त्या आम्ही बृहद भागवतामृतांतू पळयत म्हणरी प्रल्हाद महाराजच्या करुणा भाव तागेले
कितले आशिले म्हळरी ताका हे जगताचे जीवात्मा तन्नी हंगा सुखालयम म्हणगेनु तन्नी हंगा सुखारश्चक पळयताश्ची पळोनु भारी एक बेजार जाता आणि तो लेखता खंयची नमुने एक मूर्ख जन आणि हंका हांव कशी तरी उद्धार करता म्हणगेनु तो आलोचन करता असता अशीची आणि चड समयना ऍक्च्युअली एक बृहद भागवतामृता मानतो आमगेले सनातन गोस्वामी तन्नी भारी एक चंद काणी संगीले अस तंतु कशी म्हळ्यार एक पंत नारद महर्षी तो नारद मुनी तो लेखता अत्यंत अत्युन्नत भक्त कोण म्हणगेनु हांव वळखा आता कोण म्हणगेनु ಮತ್ತೆ ಗೊಜ್ಜವಕ म्हणगेनु तो एक भक्ताले तंगेल प्लेसाक वसुंगेनु तुव श्रेष्ठ भक्त वे म्हणगेनु निमगिता बतास्ता फर्स्ट तो साउथ इंडियन ब्राह्मणस तो विंगड जनक नाही हाव नाही श्रेष्ठ भक्त मिगेले के अनेकलो श्रेष्ठ भक्त म्हणगेनु सांगता तशीची तो देवतेला वता देवते तनी हाव नाही इंद्र श्रेष्ठ भक्त म्हण सांगताची इंद्र नारद इंद्राला वता तेदना इंद्र म्हणता हाव श्रेष्ठ भक्त नाही मिगेले के श्रेष्ठ भक्त जल्लालो ब्रह्मा म्हणून सांगता तेदना ब्रह्मा नारद ब्रह्माला वता आणि ब्रह्माला वताना ब्रह्म सांगता हाव श्रेष्ठ भक्त नाही मिगेले के श्रेष्ठ भक्त म्हळारी शिव दिवस तागेला दिवस तेदना नारदो कैलासा वता आणि शिवाक गुणगान करचक आरंभ करता तेदना शिवाक एम्बेरेस म्हळारी लज्जी करता तू मिगेले गुणगान करतास जलरी मिगेले के होड भक्त म्हळारी प्रल्हाद महाराज म्हणगेनु कशी तो कसलेक म्हणगेनु शिवू तो सांगता कसन ते विंगड काणी सांगता आणि कशी म्हळ्यार आमकां त्या पुराची त्या काणी सांगच्या समय ना जलरीची तुम्ही समय जल्लारी त्या बृहद भागवतामृत पुस्तक वज्जू येत जलरी संक्षिप्त जावन गेनु सांगची म्हळरी कशी हिरण्यकशिपूक नरसिंहदेवान मारलाल तेदना नरसिंहदेवू प्रल्हादाक मस्त पंत निमगीता कसने जरी एक वर निमगी तू म्हणजे तेदना प्रल्हाद महाराज पदे पदे सांगता मक कसने नक्क देवा तू मक शुद्ध भक्ती सेवे दी शुद्ध भक्ती दी पूर्ण आणि कडेरी मस्त पंत निमगीलाल तेदना प्रल्हाद महाराजू सांगता मिगेले आनु तो अज्ञाना निमित्त मस्त एक तुका ऑफेन्सेस अपराध केल्लाल आस तू ताका क्षमापण कोरगेनु तागेल उद्धार कोरका म्हूण सांगिल तेदना नरसिंहदेवू प्रल्हाद महाराजाक सांगता तुगेले 21 जनरेशन्स म्हळ्यार तुगेले आनु अज्जाल आनु म्हळ्यार पिज्जाल आनु तशी 21 जनरेशन्स प्रभुपाद सांगता म्हळ्यार तागेले प्रिवियस लायफाचे फोर फादर्स तांकां पुरा जन 21 त्रिसप्तमी पिता म्हळ्यार 21 जनरेशन हांव तांकां उद्धार करतास तितले न्हय तुगेले दैत्य कुलांतू कोण तुगेल डिसेंडंट्स म्हळ्यार तुगेल पुत्ताल पूत कोणी तुगेल डिसेंडंट्स ताची तांकां हांव कोणाकय हांव मारना तांकांय उद्धार करता म्हूण त्यांची विशयांत आमी लास्ट वीक पळयला बली महाराजाक भगवंतू स्पेशल कृप दिता तागेले डोर कीपर जाता जलरी हे सनातन गोस्वामी तांणी बृहद भागवतामृतमान सांगताची कसा म्हळ्यारी बली महाराजाक वय खंडित जावन गेन बली महाराज एक श्रेष्ठ भक्त जलरी भगवंतान बली महाराजाक त्या कृप दिल्ल्या कसले एक म्हळ्यारी बली महाराजू प्रल्हाद महाराजाल नत्तु जावन आशिल्लो प्रल्हाद महाराजाले पूत विरोचनाल पूत बली महाराज तेदना शिव नारदाक अशी सांगताना नारदाक एक डाऊट असता कशी बली महाराजाक प्रल्हाद महाराजाले निमित्त कृप दिल्ल्या बली महाराजालेची डोर कीपर जावन गेनु वामन देवा नासका जलरी तक्क प्रल्हाद महाराजाले के चड मर्सी
चड करप मेळनासच्या पूर्ण मे म्हणून सांगताना शिव बाणासूर म्हणा बली महाराजाले पुत्तू तक कितली की जन चरडू तांतू बाणासुराले काणी सांगता तो कशी असुर जावन असता आणि तो ब्राह्मणांक कसने रेस्पेक्ट दिनाशी तो म्हळ्यारी मस्त एक वाईट काम करचे असता आणि कशी तो तपस्సు कोरगेनु शिवाले एक बेनेडिक्शन्स घेऊन गेनु शिव पर्सनली तगेल राज्य रक्षण करता म्हणून सांगून असता जलरी ताण तक्काची आणि कृष्ण आणि बलराम येऊन गेनु कृष्णान शिवाक सोलसुका जल जलरी शिव बाणासुराला तर्पेन कृष्णाक सांगता अक्का तू मारनका कसलेक म्हळरी हाव तक्का वर दिला हाव तक्का पर्सनली हाव तक्का रक्षण करता म्हणून हाव सांगिलस म्हणून शिव कृष्णाला गी प्रार्थना करता तेदना कृष्ण शिवाक कसं सांगता म्हळरी खंडित हाव तक्का मारना कसलेक म्हळरी तो प्रल्हाद महाराजाले डिसेंडेंट जाऊन घेन आईला हाव तक्का खंडित जाऊन घेनु म्हणून अशी शिव नारदा लगी प्रल्हादाले गुणगान करता तो भगवंताक अत्यंत प्रिय जल्लाले भक्त तो कितली प्रिय म्हळरी अत शाश्वत जावन नित्य सिद्ध जल्लाले भक्त मस्त जन असताची वैकुंठांतू अत्यंत श्रेष्ठ भक्त असताची जलरी पुरा वैकुंठ वासिके प्रल्हाद महाराज म्हळरी भगवंताक अनिके चड मोगू तितले नाही गरुडा अस गरुडाके चड भगवंतू प्रल्हादाक करता प्रल्हाद म्हळरी भगवंताक तितली प्रिय जाऊन आशिल्लो आणि कसलेक म्हणगेन समेत शिव हांगा सांगता कसलेक म्हळरी प्रल्हाद महाराज एक म्हळरी त्या समयांतू हांका शाश्वत जावन आशिल्ल भक्तांक पळयल्यारी तो एक न्यू भक्त जावन आसच्या पुरो म्हळरी रिसेंट जावन गेनु भगवंताल प्रिय जावन आशिल्लो जलरी तो तितले म्हळरी एक ट्रिब्युलेशन्स तो अंडरगो जल्लार समेत भगवंताक तो विसरनी केदनाय भगवंताल स्मरण केला ताणे तकाची भगवंताकू प्रल्हाद म्हळरी तितले इष्ट जल्लाल निमित्त हाव श्रेष्ठ भक्त नाही मिगेले के श्रेष्ठ भक्त म्हळरी प्रल्हाद तू तगे लगी बस जलरी एक उडगास दवर्गे प्रल्हादा लगी वसून गेनो तक नमस्कार घालची जावो अथवा तगेले गुणगान तगेल महिमे वर्णन करचे करूक वसून कसले म्हणतो इमिडिएट त्या प्लेस गेनु वत्ता गेनु नारदाक शिव सांगता आणि तशीची त्या काणी अस कशी म्हळरी प्रल्हाद महाराजा म्हळरी तक्का हे राज्य नरसिंहदेव राज्यभार करूक सांगता जलरी तो केदनाय भगवंताले स्मरण ध्यान करता असता आणि तेदना कशी नारद महर्षी मुनी थंय येता आणि आमकां गोतस नारद मुनी प्रल्हादाले गुरु जलरी नारद मुनी प्रल्हादाक पाय पडू वता हे आम्ही मस्त रेअर पळोवचे गुरुन शिष्याक पाय पडचे पळोवचे मस्त रेअर ज्याला प्रल्हाद महाराज इमिडिएट नारद मुनीक स्टॉप करता आणि तेदना नारद मुनी पुरा प्रल्हाद महाराजाले वर्णने आणि महिमे वर्णने करताना प्रल्हाद महाराज सांगता पळे हाव त्या पुरा करताना 5 वर्ष मात्र शिले म्हळरी ऍक्च्युअली त्या प्रल्हाद महाराजाले ह्युमिलिटी म्हळ्यार विनम्र भावातुल्यान तो सांगता ऍक्च्युअली प्रल्हाद महाराजाले ग्रेटनेस तितले आशिल्ले जलरीच तो सांगता हांव ग्रेट नाही हांव 5 वर्षांत असताना त्या पुरा केला कसलेक म्हणा त्या भगवंता कृपे निमित्त हांव त्या केला अस ताजे निमित्त तू त्या पुरा मस्त गंभीरतेन तू घेवच्या नज पळय तुका हांव श्रेष्ठ भक्त म्हूण गेनु सांगतास जाल्यार एक विषय हांव तुका सांगता हांव बरे भगवंताक 24 hours उडगास मात्र दवरून घेता जाल्यार मिगेलेके एक श्रेष्ठ भक्त
तो केदनाई 24 hours तो भगवंताक पर्सनल सेवे करता असं तो हनुमंतू म्हण अशीची म्हळरी अनिके मुखार श्रीमद भागवतामृतांतू अशीची म्हळर श्री त्या अनिके मुखारची स्टोरी कशी प्रल्हादू तो हाव श्रेष्ठ भक्त नाही हनुमंत मिगेले के श्रेष्ठ भक्त म्हणून कडे नारदान हनुमंताला वच्चे कडे हनुमंतानं उपास त्या मुखारसून तो कशी तो नारद महर्षी त्या पळोवन घेन श्रेष्ठ भक्त कोण घेन सर्च करचे वत्ता म्हण घेनु त्या स्टोरी अस जलरी आम्ही पळोच कसं म्हणरी त्या हानी पुरा महाजन जल्लाला तांनी पुराजन संतांनी श्रेष्ठ भक्त जावन आसाची जलरी कोणीची हांव ग्रेट भक्त म्हणून कोणीची ओपून ज्ञानाची तांनी सांगताची आम्ही एक साधारण जावलाल्या एक भगवंताले सेवक म्हण घेनु तांनी सांगता आसताची आणि आम्ही अशीची आम्ही आमगेले जीवनांतू आम्ही प्रल्हादाले फुटस्टेप्स म्हळ्यार तागेल मार्गांतू आम्ही चलका अनुसरण करका ते कशी करचे आमकां शिला प्रभुपादांनी प्रोसेस दिला म्हळ्यार हरिनाम जपा भगवद्गीते पुस्तक वाचूचे भागवत श्रवण करचे आणि वैष्णवा तांगेले सेव करचे आणि आम्ही मस्त प्रवचन आणि उपन्यास आणि ऐकताची जलारी आम्ही त्या पुरा विसोरच्यानच आम्ही केलो पण सांगताची एक कन्नांत ऐकूचे आणि अनेक कन्नांतू सोडचे तशी नाही कसलेक म्हळरी प्रवचन केल्लाले मनन कोण घेवचे अत्यंत प्रमुख जावन आशिल्ले थिंग ते म्हळरी आता हांवें केलो पंत मस्त जनाक केलो पंत निमगिलालस कशी जाल्ले प्रवचन निमगिलारी भारी लायक आशिल्ले प्रवचन म्हूण घेवन सांगताची म्हळ्यार हांव चाळोची न्हय हांव अशीची म्हगेले एक्सपिरियन्साचे केलो पण सांगचे कसलेक म्हळ्यार आमी खसन सिक्खा म्हूण घेवन त्या आमगेल्या जिवनांतू प्रमुख जावन आशिल्ले विशय हांव केलो पण एक दोन पंत एक मिगेल फ्रेंड्स भक्तांक डिवोटी फ्रेंड्सांक तांकां निमगिलारी प्रवचन कशें आशिल्लें भारी लायक आशिल्लें कसं नाशिल्लें प्रवचनांतू त्या मात्र म्हाका गोतना म्हणटाची तशी आसच्यानच प्रवचनांत आमी कसन आयकला त्या मनन कोरका मनन म्हळ्यार कंटेम्पलेट करचे कंटेम्पलेट कसन सांगले आज आमी ह्या प्रवचनांतू हांव कसं शिकतास हांव मिगेल जीवनांत हांव कशी अळवडसून घेवका कशी हे प्रॅक्टीस करका हांव ते मनन कोरून घेनु हांव जीवनांतू अळवडसून घेवच्याक पळोवका तांची भक्त केन्नाय तागेले जीवनांतू प्रत्येक अभ्यास अथवा प्रॅक्टीस करच्याक तो पळयता कसलेक म्हळ्यार भक्ती म्हळ्यार ते प्रॅक्टिकल लायफ जला निमित्त आम्ही जीवनाचे प्रत्येक स्टेपांतू अभ्यास करता अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते अभ्यास केल्यारी आम्ही आमगेले जीवनाचे गुरी पोवच्याक साध्य आस तेदना आम्ही भक्ती सेवेंतू मुखारी वच्चाक समेत साध्य आस जल्ला निमित्त आम्ही जल्लल तितले प्रवचन केल्ला तेदना आम्ही मनन करका कंटेम्पलेट करका आणि आमगेले जीवनांतू त्या अळवडसून घेवच्याक आम्ही प्रयत्न करता आम्ही पुराजन आजी प्रल्हाद महाराजाले महिमे बग्गे ऐकलालस कशी तो भगवंताक केदनाय विसरनी वेदाची सार हँची म्हळ्यार ऑलवेज रिमेंबर कृष्णा नेवर फॉरगेट कृष्णा सो प्रल्हाद महाराजान तागेले जीवनांत आमकां हे दाखोवन दिलालस कशी तो एक निमिष समेत भगवंताक तो विसरनी दिवडाल मध्य घाल्ले आणि हस्तिले मड्डयसिले कसं केल्यार तो विसरनी भगवंताक विसरनी आमगेले जीवनांत मस्त कष्ट येवच्या पुरो जाल्यार आमी भगवंताक विसरचेनच आमी आजी प्रल्हाद महाराजाले महिमेंतू आ महिमे ऐकलालस आनी आमी आजी प्रल्हाद महाराजाक आणि नरसिंह देवाक आम्ही मागया कसन प्रार्थना करया कसन म्हळ्यार आम्ही आमगेले शुद्ध मार्गात अंतू आम्ही समेत मुखार सुनू वच्ची तशी तांणी आमकां आशीर्वाद करता आणि प्रल्हाद महाराजाले टीचिंग्स आणि ताणे कशी तागेले जीवनांतू मुखार सून घेनू
भगवंताक स्मरण करची की अथवा तागेल टिचिंग्स की आमकां दिलाल आसा ते आमगेले जीवनांतू आम्ही अळवडसूच तशी आम्ही प्रयत्न करूंची म्हणून आम्ही नरसिंह देवा लागी आणि प्रल्हाद महाराजा लागी आम्ही प्रार्थना करूया. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरि बोल. बारी बारी लायकोर्नु प्रल्हाद महाराजाला कहाणी सांगून दिलेलं असं. ऑलवेज रिमेंबर कृष्णा, नेवर फॉरगेट कृष्णा. तशी कंक्लूड कोर्नु कौमारम आचरेत मला चरडोवाल प्रायारी 5 वर्षारी तुकुन सूर केलेलं कहाणी सूर कोर्नु तुम्ही. त्यानंतर ते क्रिकेट कनेक्शन कोर्नु बार महाजनांतू कटली इम्पॉर्टन्स असं आज इकडचे या प्रल्हाद महाराजाला कहाणी मला तुम्ही सांगून दिलेलं असं. त्यानंतर हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्षाला तिन्ही ಮತ್ತೆ ಲೈಫ್ ಸಂಗೀಲಸ್. त्यानंतर भारी चांग जावनु श्रीमद भागवतम नंतर विंकड वेद पुराण तगुनु कळला रेफरन्सेस अस. तुमका भारी भारी धन्यवाद प्रभू. हरे कृष्णा. कोणाकडे कसले प्रश्न म्हणजे री निमगो येत आईचे टॉपिक ಬಗ್ಗೆ ಇತ್ತು. सगळ्यांका भारी तृप्ती झालेलं असं तुम्ही सांगितलं. प्रल्हाद महाराजाला कहाणी नरसिंहदेवाला ते प्रल्हाद महाराजा कष्ट दिलेले जलेरी प्रल्हाद महाराजाನ ತಗಲೆ ಜೀವನ ಕಷ್ಟವೆಲ್ಲಲೆ ತಗಲೆ ಪೀಡಿ 21 ಮಕ್ಷಶಿಲೆ ನಿಮುಖರ ಶಿಲೆ ತಂಗಲ್ ಜನರೇಷನ್ಸ್ ಆಕೈ ते बेनिफिट मिळाले सकड सांगून दिलेलं असं. भारी लायक जावनु त्यांची आईचे सेशन आमका हांगा कंप्लीट करूया. येवची वारू टॉपिक कसं म्हणलेरी लॉर्ड शिवाल टॉपिक शिवाल म्हणल महाजनाला टॉपिक सांगता असाची त्यांनी अंगेलोट असाची हिज ग्रेस प्रेम किशोर प्रभुजी त्यांनी आजी फोड दिलेलं असं दामोदर महिन्यांतू. त्यांनी इस्कॉन चौपाटींतू ब्रह्मचारी जावन असाची ತಂಗೆಲೆ ಸರ್ವಿಸ್ कसं म्हणलेरी डीटी वर्शिप देवा पूज कोचे इस्कॉन चौपाटी राधा गोपीनाथ मंदिर अंतु श्री श्री राधा गोपीनाथ मंदिर अंतु देवाक पूज कोरचे सेवे तनी घेतील असं. मिस करू नकाची तुम्ही सकड त्या डेटाक वेट करयाची. ತಂಗೆल मुखारविंद तुकुनु आमका शिवाल विषय महाजन कशी मिळाला आमका मना करून घेऊया. सकडाले परमिशनारी माधव शरण प्रभूला आणि पूरा भक्त बांधवांगेला परमिशन अस म्हणजेलेरी आईची सेशन आमका हांगा कंप्लीट करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय.